नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी नोकरी या चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मराठी नोकरी या चॅनलवरती आपल्या सर्वांना स्पर्धा परीक्षा, नोकरीविषयक माहिती अशा विविध प्रकारची माहिती दिली जाणार आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण विविध स्पर्धा परीक्षा भरतीसाठी येणारे सराव प्रश्न संच पाहत आहोत. यामध्ये मराठी, गणित, समाजशास्त्र, विज्ञान, इंग्रजी तसेच बुद्धिमत्ता चाचणी अशा अनेक प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1. छापलेला उतारा पाहून तो जशाच्या तशा वहीत उतरवणे याला टिंबटिंब म्हणतात. पर्याय 1 श्रुतलेखन, पर्याय 2 सारांश लेखन, पर्याय 3 अनुलेखन व पर्याय 4 भावार्थ लेखन. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 अनुलेखन. छापलेला उतारा जशाच तसा पाहून वहीत लिहिणे याला अनुलेखन असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 2. शब्दाच्या एकत्रीकरणातून जो जोडशब्द तयार होतो त्याला टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय 1 समास, पर्याय 2 सामाजिक शब्द, पर्याय 3 जोडाक्षर व पर्याय 4 वरीलपैकी सर्व पर्याय बरोबर आहेत. तर अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2 सामासिक शब्द. शब्दाच्या एकत्रीकरणातून जो जोडशब्द तयार होतो त्यास सामासिक शब्द असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 3. रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडायचा आहे. वाक्य आहे नामांना जोडून येणाऱ्या अव्ययांना टिंबटिंब असे म्हणतात. पर्याय 1 केवल प्रयोगी अव्यय, पर्याय 2 शब्दयोगी अव्यय, पर्याय 3 उभयान्वयी अव्यय, पर्याय 4 क्रियाविशेषण अव्यय. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 शब्दयोगी अव्यय. नामांना जोडून येणाऱ्या अव्ययांना शब्दयोगी अव्यय असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 4. महाराष्ट्रातील टिंबटिंब हिने खेलो इंडिया यूथ गेम्स 2019 21 वर्षाखालील मुलींच्या पुनर्वक्र तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकले. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 साक्षी शितोळे. साक्षी शितोळे हिने खेलो इंडिया यूथ गेम्स 2019 21 वर्षाखालील मुलींच्या पुनर्वक्र तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक 5. भारतीय संविधानात टिंबटिंब ते 35 नंबरच्या कलमांमध्ये मूलभूत अधिकार समाविष्ट आहेत. पर्याय 1-1, पर्याय 2-12, पर्याय 3-5 व पर्याय 4-7. तर मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक 2-12. भारतीय संविधानात कलम 12-35 नंबरच्या कलमामध्ये मूलभूत अधिकार समाविष्ट आहेत. प्रश्न क्रमांक 6. खालीलपैकी कोण 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. पर्याय 1 अनुप सिंग, पर्याय 2 नंदकिशोर सिंह, पर्याय 3 शक्तिकांता दास व पर्याय 4 अशोक लाहिरी. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नंदकिशोर सिंग. नंदकिशोर सिंग हे 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. प्रश्न क्रमांक 7. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अधिनियम 1961 अन्वये कलम 8C नुसार महामंडळ सदस्य केव्हा पात्र होईल. पर्याय 1 लागोपाठ 5 सभांना गैरहजर असल्यास, पर्याय 2 लागोपाठ 3 सभांना गैरहजर असल्यास, पर्याय 3 लागोपाठ 4 सभांना गैरहजर असल्यास आणि 4-6 सभांना गैरहजर असल्यास. तर अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लागोपाठ 3 सभांना गैरहजर असल्यास महामंडळ सदस्य अपात्र होऊ शकतो. प्रश्न क्रमांक 8. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ अधिनियम 1961 अन्वये कलम 4D नुसार वीज पुरवठा अधिनियम 1948 अंतर्गत कोणाची महामंडळावर नेमणूक होते. पर्याय 1 राज्य वीज मंडळ सचिव, पर्याय 2 ऊर्जा मंत्री, पर्याय 3 राज्य वीज मंडळ अध्यक्ष व पर्याय 4 राज्य वीज मंडळ उपाध्यक्ष. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 राज्य वीज मंडळ अध्यक्ष. प्रश्न क्रमांक 9. खाली दिलेल्या शब्दाचे लिंग बदला. शब्द आहे बर्फ. पर्याय 1 पुलिंग, पर्याय 2 स्त्रीलिंगी, पर्याय 3 नपुसकलिंगी व पर्याय 4 उभयलिंगी. तर मित्रांनो अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 उभयलिंगी. बर्फ हा शब्द उभयलिंगी शब्दात मोडतो. प्रश्न क्रमांक 10. रौनक साधवानी याने 2018 या वर्षात आंतरराष्ट्रीय मास्टर हे शीर्षक खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये जिंकले. पर्याय 1 बुद्धिबळ, पर्याय 2 टेनिस, पर्याय 3 बॅडमिंटन व पर्याय 4 क्रिकेट. तर मित्रांनो अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 बुद्धिबळ. 2018 रौनक सावधानी यांनी आंतरराष्ट्रीय मास्टर हे पद बुद्धिबळ क्षेत्रामध्ये जिंकलेले आहे. प्रश्न क्रमांक 11. पुढील वाक्यातील विशेषण ओळखायचंय. वाक्य आहे चौकोन कधी वर्तुळाकार असू शकेल का. पर्याय 1 चौकोन, पर्याय 2 वर्तुळाकार, पर्याय 3 शकेल आणि पर्याय 4 का. तर मित्रांनो यापैकी विशेषण आहे पर्याय क्रमांक 2 वर्तुळाकार. प्रश्न क्रमांक 12.
शंभर वर्षामध्ये किती लीप वर्ष असतात? पर्याय एक 24 लीप वर्ष, पर्याय दोन 23 लीप वर्ष, पर्याय तीन 22 व पर्याय चार 21 लीप वर्ष. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक 24 लीप वर्ष. शंभर वर्षामध्ये 24 लीप वर्ष असतात. प्रश्न क्रमांक 13, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? संख्या आहेत 6, 12, 36, 144 आणि प्रश्न. तर मित्रांनो, पर्याय आहे 270, पर्याय 2 720, पर्याय 3 910 व पर्याय 4 196. तर मित्रांनो, या प्रश्नामध्ये लक्ष देऊन पहा. पहिली संख्या आहे 6, जर तिला 2 गुणलं तर उत्तर येते 12. नंतर दुसरी संख्या येते ती म्हणजे 12, जर 12 संख्येला जर 3 गुणलं तर उत्तर येते 36 आणि त्यानंतर येते 36 गुणिले 4 म्हणजे 144. त्याचप्रमाणे मित्रांनो, 144 गुणिले 5 हे 720 उत्तर येत आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे याचं अचूक उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14, अरुण 9 दिवसापूर्वी सिनेमाला गेला. तो फक्त गुरुवारी सिनेमा पाहायला जातो, तर आज आठवड्याचा कोणता वार असेल? पर्याय 1 शनिवार, पर्याय 2 रविवार, पर्याय 3 सोमवार व पर्याय 4 मंगळवार. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शनिवार. प्रश्न क्रमांक 15, 8व्या ते 10व्या दशकादरम्यान भारतावर कोणी राज्य शासन केले? पर्याय 1 मौर्य राजवंश, पर्याय 2 चोला राजवंश, पर्याय 3 चालुक्य राजवंश व पर्याय 4 राष्ट्रकूट राजवंश. तर अचूक उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4 राष्ट्रकूट राजवंश. 8व्या ते 10व्या शतकापर्यंत भारतावर राष्ट्रकूट राजवंश यांनी शासन केलेले होते. प्रश्न क्रमांक 16, चूज द ऑप्शन दॅट हॅज द करेक्ट स्पेलिंग. तर मित्रांनो, खाली जे 4 शब्द दिलेले आहेत त्यापैकी आपल्याला बरोबर शब्द शोधायचा आहे ज्याचे की स्पेलिंग हे बरोबर असेल. तर पर्याय आहे, तुम्ही वाचून घ्या, आणि यापैकी बरोबर शब्द आहे पर्याय क्रमांक 2 ॲडमिरल. प्रश्न क्रमांक 17, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमाद्वारे जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा दिला गेला होता? पर्याय 1 कलम 270, पर्याय 2 कलम 275, पर्याय 3 कलम 280 व पर्याय 4 कलम 370. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कलम 370. भारतीय राज्यघटनेच्या कलम 370 कलमाद्वारे जम्मू आणि काश्मीर राज्याला विशेष दर्जा दिला गेलेला होता. प्रश्न क्रमांक 18, खाली दिलेल्या संख्येची सरासरी काढायची. संख्या आहेत 44, 75, 38, 25, 24 आणि 58 आणि पर्याय आहेत पर्याय क्रमांक 1 74, पर्याय 2 85, पर्याय 3 55 व पर्याय 4 44. तर मित्रांनो, सरासरी कशी काढायची असती? दिलेल्या सर्व संख्येंची बेरीज करून त्या संख्येला दिलेल्या किती संख्या आहेत त्यांनी भाग देणे म्हणजे सरासरी निघते. उदाहरणार्थ हीच संख्या आपण पाहू, 44 अधिक 75 अधिक 38 अधिक 25 अधिक 24 अधिक 58. तर एकूण मित्रांनो ह्या 6 संख्या आहेत. तर याला येणाऱ्या पूर्ण संख्येच्या बेरजेला 6 भाग द्यायचा आहे, त्यावेळेस आपलं उत्तर येईल पर्याय क्रमांक 4 44. त्यामुळे याचं उत्तर आहे अचूक पर्याय क्रमांक 4 44. प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणता पृथ्वीचा सर्वात जास्त जाड थर आहे? पर्याय 1 बहिर्गत गाभा, पर्याय 2 आच्छादन, पर्याय 3 कवच व पर्याय 4 आतील गाभा. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आच्छादन. आच्छादन हा पृथ्वीतला सर्वात जाड थर आहे. प्रश्न क्रमांक 20, खालील वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा. वाक्य आहे या वर्षी सहलीला जाण्याचे ठिकाण इथे बसून ठरवूयात. तर अधोरेखित केलेला शब्द आहे इथे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 क्रियाविशेषण अव्यय. तर या इथे या शब्दाचा प्रकार आहे क्रियाविशेषण अव्यय. प्रश्न क्रमांक 21, चूज द करेक्ट फॉर्म ऑफ वर्ब फॉर द गिवन सेंटेन्स. तर वाक्य आहे आय वुड नेवर अलाय ऑन मॅटर ॲज इम्पॉर्टंट ॲज धिस. तर मित्रांनो, याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 टेल. तर यामध्ये आपल्याला एक शब्द टाकायचा होता की ज्याने वाक्य पूर्ण होईल. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 टेल. तर वाक्य असं होईल आय वुड नेवर टेल अ लाय ऑन अ मॅटर ॲज इम्पॉर्टंट ॲज धिस. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्रातील सावंतवाडी हे टिंबटिंब कलाकारीसाठी प्रसिद्ध आहे. पर्याय 1 लाखेची भांडी, पर्याय 2 वारली, पर्याय 3 खेळणे व पर्याय 4 पैठणी. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 लाखेची भांडी. महाराष्ट्रातील सावंतवाडी हे गाव लाखेची भांडी या कलाकारीसाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक 23, एक सायकल 2160 रुपयास विकल्याने वसंतरावांना 8% नफा झाला, तर सायकलीची खरेदी किंमत किती?
पर्याय 1 1,900 रुपये, पर्याय 2 2,000 रुपये, पर्याय 3 1,950 रुपये व पर्याय 4 2,050 रुपये. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 2,000 रुपये, ही सायकलीची मूळ किंमत असेल. प्रश्न क्रमांक 24, 10,000 चौरस मीटर बरोबर किती चौरस फूट? तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 1,07,639.1 चौरस फूट, म्हणजेच 10,000 चौरस मीटर इतकं आहे. प्रश्न क्रमांक 25, इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? पर्याय 1 समतास्थळ, पर्याय 2 एकतास्थळ, पर्याय 3 शक्तिस्थळ व पर्याय 4 राजघाट. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 शक्तिस्थळ. शक्तिस्थळ हे इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाचे नाव आहे. प्रश्न क्रमांक 26, रसना या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर मित्रांनो, पर्याय आहे 1 जीभ, पर्याय 2 तिखट, पर्याय 3 पेय व पर्याय 4 करंगळी. तर मित्रांनो, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 जीभ. रसना म्हणजे जीभ, म्हणजेच रसना या शब्दाचा समानार्थी अर्थ आहे जीभ. प्रश्न क्रमांक 27, मिहान हा प्रकल्प कोणत्या MIDC अंतर्गत येतो? पर्याय 1 मुंबई MIDC प्राधिकरण, पर्याय 2 नागपूर MIDC प्राधिकरण, पर्याय 3 पुणे MIDC प्राधिकरण व पर्याय 4 नाशिक MIDC प्राधिकरण. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 नागपूर MIDC प्राधिकरण. मिहान हा प्रकल्प नागपूर MIDC प्राधिकरणात येतो. प्रश्न क्रमांक 28, मद्रास प्रांत वंगभंग चळवळीचे नेतृत्व कोणी केले? पर्याय 1 बिपिनचंद्रपाल, पर्याय 2 चिदंबरम पिल्ले, पर्याय 3 एनी बेझंट व पर्याय 4 GS अय्यर. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चिदंबरम पिल्ले यांनी मद्रास प्रांत वंगभंग चळवळीचे नेतृत्व केले होते. प्रश्न क्रमांक 29, खालीलपैकी कोणते देश जगातील सर्वात जास्त भ्रमणध्वनी म्हणजेच मोबाईलचा वापर करणारे देश आहेत? पर्याय 1 अमेरिका व जपान, पर्याय 2 चीन अमेरिका, पर्याय 3 भारत अमेरिका व पर्याय 4 भारत चीन. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 भारत चीन. भारत आणि चीन हे दोन देश जगातील सर्वात जास्त मोबाईलचा वापर करणारे देश आहेत. प्रश्न क्रमांक 30, जर आपल्याला अतिरिक्त थकवा आल्यासारखे वाटले तर खालीलपैकी कोणते पेय आपल्याला त्वरित ऊर्जा देऊ शकते? पर्याय 1 ग्लुकोजचे पाणी, पर्याय 2 दूध, पर्याय 3 पाणी व पर्याय 4 अन्न. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ग्लुकोजचे पाणी. जर आपल्याला अचानक अतिरिक्त थकवा जाणवल्यास आपण ग्लुकोजचे पाणी पिल्यानंतर त्वरित ऊर्जा येऊ शकते. प्रश्न क्रमांक 31, मार्च 2019 खालीलपैकी कोणत्या माजी RBI गव्हर्नरला यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला? पर्याय 1 मनमोहन सिंग, पर्याय 2 रघुराम राजन, पर्याय 3 विमल जालान व पर्याय 4 उर्जित पटेल. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 रघुराम राजन. रघुराम राजन यांना मार्च 2019 RBI गव्हर्नर आहेत, त्यांना यशवंतराव चव्हाण राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक 32, खालील वाक्प्रचाराचा योग्य अर्थाचा पर्याय निवडा. वाक्य आहे हतबल होणे, पर्याय 1 निराश होणे, पर्याय 2 असमर्थ ठरणे, पर्याय 3 अशक्तपणा येणे व पर्याय 4 याचना करणे. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 असमर्थ ठरणे. हतबल होणे या वाक्याचा वाक्प्रचाराचा अर्थ आहे असमर्थ ठरणे. प्रश्न क्रमांक 33, वन्यजीव संवर्धनासाठी भारताची पहिली जननिक बँक कोठे उघडली? पर्याय 1 हैदराबाद, पर्याय 2 चंदीगड, पर्याय 3 मुंबई, पर्याय 4 दिल्ली. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 हैदराबाद. वन्यजीव संवर्धनासाठी भारताची पहिली बँक जननिक बँक हैदराबाद येथे उघडण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 34, भारतामध्ये मानवी अधिकार दिवस हा दरवर्षी टिंबटिंब रोजी पाळला जातो? पर्याय 1 11 डिसेंबर, पर्याय 2 10 डिसेंबर, पर्याय 3 12 डिसेंबर व पर्याय 4 20 डिसेंबर. अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 10 डिसेंबर. भारतामध्ये 10 डिसेंबर हा दिवस मानवी अधिकार दिवस म्हणून पाळला जातो. प्रश्न क्रमांक 35, खाली दिलेल्या शब्दाची विभक्ती ओळखायची. शब्द आहे दुकानात. पर्याय 1 प्रथमा, पर्याय 2 द्वितीया, पर्याय 3 सप्तमी व पर्याय 4 तृतीया. तर मित्रांनो, अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सप्तमी. दुकानात या शब्दाची विभक्तीचा प्रकार आहे सप्तमी. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबू आणि भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. तर मित्रांनो, आज दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लगेचच मराठी नोकरी या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अजून असे बरेच नोकरीविषयक माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.